दैनिक गोमंतक दिसाळ्याच्या 64व्या वर्धापन दिसा निमतान पणजेच्या 8 शाळांचो भोवमान सुवाळो घडोवन हाडला। त्या निमतान मुष्टिफण हायस्कूल कुजिरा, पीपल्स हायस्कूल पणजी, डॉक्टर हेडगेवार हायस्कूल कुजिरा, प्रोग्रेस हायस्कूल पणजी, डॉन बॉस्को हायस्कूल पणजी, कस्तुरबा मातोश्री हायस्कूल पणजी, मेरी मॅकलेट हायस्कूल पणजी, शारदा मंदिर स्कूल पणजी या शाळांचो भोवमान सुवाळो गोमंतक दिसाळ्यान घडोवन हाडला। शाळेच्या शिक्षक आणि प्रतिनिधींनी तांच्यो प्रतिक्रिया दिल्यात, पळोवयात। This is the 64th year of Gomantak, which I have been reading since my childhood. This was one of the first newspapers of Goa, and it has been consistently having social awareness through its various reporting, whether it is political, whether it is social. It has been doing great work ever since I have been reading this newspaper for years now. Especially since I'm connected to the education system, what I like about a newspaper is the way that it involves the students in various activities, whether it is small little drawing competitions or crosswords and things of that sort. And it involves the students so that the students are attracted towards the newspaper reading. That is something which is very interesting, which the newspaper has brought up. I wish it always maintaining this particular method of reaching out to the Goan public and society, and it should always maintain a very strong influence on the Goan population through its wonderful reporting. I always wish and extend my wishes to all the staff and everyone who is involved in the reporting world of a Gomantak, and I wish that they always maintain this very strong influence on the Goan public and the students. Thank you. मी पल्लवी मराठे, ग्रंथपाल, मुष्टिफण हायर सेकंडरी। आता मी दररोज गोमंतक वाचते। आमची मुलं लायब्ररीमध्ये सुद्धा गोमंतक आवर्जून वाचतात। त्यांची मराठी सुधारण्यासाठी मला नक्कीच सांगता येईल की गोमंतक एक चांगला पेपर आहे, चांगलं वृत्तपत्र आहे आणि वेगवेगळ्या विषयांवर आता या दिवसात मी खूपच चांगल्या लेख, चांगले बातम्या असे ऐकत आहे, म्हणजे वाचत आहे। आणि मुलांना सुद्धा मी आवर्जून सांगते की तुम्ही गोमंतक वृत्तपत्र वाचा असं म्हणून। लायब्ररीमध्ये ते येऊन नक्की वाचतात आणि त्याचा त्यांना खूप उपयोग होतो। वेगवेगळ्या स्पर्धांसाठी, वेगवेगळ्या विषयावर तयारी करण्यासाठी आणि रोजच्या बातम्या, ज्या त्यांना माहीत असायला पाहिजेत त्या सगळ्या बातम्या त्यांना आवर्जून वाचायला सांगतो आम्ही। आणि आता हल्ली या दिवसात मी बघितलेलं ह्या 2-3 वर्षामध्ये गोमंतकने खूप चांगली भरारी घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारचे लेख, कथा आणि विविध विषयांवर आपल्याला त्याच्यातल्या बातम्या, लेख वाचायला मिळतात। आणि मी सांगेन की आवर्जून सगळ्यांनी गोमंतक पेपर वाचावा। गोमंतक या वृत्तपत्राला आता 64 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल मी शुभेच्छा देते। आणि हा गोव्यातला पहिला पेपर असं मला हल्लीच कळलं आणि त्याची वाटचाल तशीच पुढे चालू राहावं आणि उत्तर त्याच्यात आम्हाला आणखी चांगल्या बातम्या, चांगले बदल बघायला मिळत ही सदिच्छा। वर्तमानपत्रां म्हणटात ती समाजा खातीर खूब मोलादीक आसा, तांचो वावर खूब मोलादीक आसा। आणि गोंयांत गोमंतक म्हणटा ते नेमाळे सदांच म्हज्या भुरगेपणांतल्यान गोमंतक म्हणटा तो आमच्या घरान सदांच हाडटाली। आणि ह्या गोमंतकाक अंदू वर्सा 64 वर्सां पुराय जातात, तेन्ना तांचें अभिनंदन। तांचो वावर भोव मोलाचो आसा। हांव एक शिक्षिका ह्या नात्यान अशें सांगू शकता की गोमंतक आमच्या भुरग्यां खातीर बऱ्योच कार्यावळी तांच्या वर्तमानपत्रांतल्यान, मागीर ती चित्रकला स्पर्धा आसूं, निबंध बरोवप आसूं आणि तांचे सर्टन अशे इश्यूज येतात जे भुरगीं मुद्दाम घेतात, ताचें वाचन करतात, ताजेर आदारिल्लें
प्रश्नमंजुशा आसता आनी हातूंतल्यान भुरगीं खूब कितें शिकतात आनी गोमंतक हें भुरग्यां खातीर अशें एक माध्यम जातूंतल्यान तांकां वाचनाची गोडी लागता आनी गोमंतकाचो वावर पळयल्यार बरेचश्यो हें ती कवर करतात. ते सामाजीक आसूं, धर्माचेर आदारिल्ले आसूं, पॉलिटिकल आसूं आनी हातूंतल्यान तांचो वावर सातत्यान नदरेन भरता म्हणटा तसो आनी तांचें परत एकदां अभिनंदन करता आनी तांची मुखावेली वाटचाल अशीच बऱ्या तरेन फुडें चलची अशें देवा लागीं मागणें करता. देव बरें करूं. दैनीक गोमंतक गेलीं 64 वर्सां गोंयच्या मनाचेर राज्य करता म्हळ्यार अतिताय जावची ना. वेगवेगळे सामाजीक विशय हाज्या पयलीं गोमंतकान हाताळ्यात. मडकय म्हाका याद जाता, मडकय फेरीबोट बुडिल्ली तेन्नाय गोमंतकान खूब पयशे वेगवेगळे ह्या कार्याक लागून उबारिल्ले. हालींच्या कांय दिसांनी तर जेन्ना राजूबाब नायक संपादक म्हणून गोमंतकान आयले तेन्नाच्यान वेगवेगळ्या सामाजीक विशयां वयल्यो चर्चा गोमंतक घडोवन हाडटा. वेगवेगळे सामाजीक विशय तो मोठ्या उमेदीन आनी धाडसान टॅकल करता आनी हाकाच लागून म्हाका दिसता गोमंतकान आपलें एक वेगळें स्थान गोंयच्या पत्रकारितेंत तयार केलां. आज तांचो वाडदीस आनी हांव सचिन सबनीस गोमंतकाक पुराय शुभेच्छा भेटयतां. अशेंच काम ताणें मुखारय चालू दवरचें. देव बरें करूं. मी सुभाष विनायक देसाई, डॉक्टर हेडगेवार शिक्षण प्रसारक मंडळाचा चेअरमन. गेली जवळजवळ 30 वर्ष मी या संस्थेमध्ये काम करतो. हे काम मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिलेलं आहे. माझं काम प्युअरली मी ऑनररी काम करतो. दैनिक गोमंतक हा गोव्यातला सगळ्यात जुना पेपर आणि पूर्वीपासून मी बघत आलो आहे की गोमंतकचं जे काही वर्तमानपत्रामध्ये जे काही कव्हरेज देतात ही कव्हरेज गोवाभराची व्यवस्थित असते. दैनिक गोमंतक मी पूर्वीपासून वाचतो. मी एक त्याचा रेग्युलर वाचक आहे. दैनिक गोमंतकचं इथं मी शाळेत असं माझ्या लक्षात आलं की गोमंतकचे कर्मचारी किंवा संबंधित असे येऊन आम्हाला भेटतात, वारंवार भेटत असतात आणि आम्हाला मुलांच्या संबंधी म्हणजे काही कॉम्पिटिशन्स स्पर्धा असतात, ड्रॉइंग कॉम्पिटिशन असतं किंवा काही माहिती देणारे असे काही त्यांचे व्हिडिओज किंवा असे असतात. या संदर्भात ते आम्हाला येऊन भेटतात आणि एक खूप मोठं मुलांच्या संदर्भात किंवा मुलांच्या जगतात मला असं वाटतं की खूप चांगलं काम गोमंतक करतो आहे. आणि मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की गोमंतकची कव्हरेजसुद्धा वर्तमानपत्रामध्ये सध्या ज्या गोवाभरच्या बातम्या आहेत आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयसुद्धा ज्या बातम्या आहेत या सगळ्या वाचल्यानंतर जगभरामध्ये काय चाललं आहे हे समजतं. दैनिक गोमंतकचा रविवारचा अंक तर खूप भरपूर त्याच्यामध्ये लेख आणि खूप माहिती असते. अग्रलेख तर मी न चुकता वाचतो आणि तसंच मोबाईलवर सुद्धा सध्या गोमंतकचं एक चॅनल मला वाटतं तोही मी काही वेळा पाहतो. मी रेग्युलर असं बघणार नाही पण बऱ्याच वेळा पाहतो. तर गोमंतकला 64 वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्तानं माझ्या गोमंतकला आमच्या मंडळातर्फे मॅनेजमेंटतर्फे सर्व शिक्षकांतर्फे खूप शुभेच्छा.